प्रेक्षक हो नमस्कार. मी प्राध्यापक प्रदीप धुमाळ द स्टेट या युट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक 2022 या संदर्भामध्ये विचारमंथन करणार आहोत. आजच्या व्हिडिओचं शीर्षक आहे उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाची भूमिका. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक 2022 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकांची जबाबदारी ही प्रामुख्याने नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ आणि अमित शहा यांच्यावरती आहे. उत्तर प्रदेश हे राज्य राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्वाचं राज्य आहे. उत्तर प्रदेशमध्ये विधानसभेच्या 403 जागा आणि लोकसभेच्या 80 जागा येतात. 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षास 71 जागांवरती विजय मिळाला. त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणूक 2019 मध्ये उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षास 56 जागांवरती विजय मिळाला आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षास 49% मते मिळाली. 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाने निवडणुका मित्रपक्षांबरोबर लढवल्या किंवा मित्रपक्षांबरोबर आघाडी करून निवडणुका लढवल्या. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्रपक्षास 41% मते आणि विधानसभेच्या 325 जागा मिळाल्या. यामध्ये भारतीय जनता पक्षास 39% मते आणि विधानसभेच्या 312 जागा मिळाल्या. उत्तर प्रदेशचा राजकीय इतिहास पाहता गेल्या 30 वर्षामध्ये कोणत्याही एका पक्षास 300च्या वरती प्रथमच जागा मिळालेल्या आहेत. 2007 मध्ये बहुजन समाज पक्षाने बहुमत मिळवले. 2012च्या विधानसभा निवडणुकीमध्ये उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्षाने बहुमत मिळवले. तर 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने बहुमत मिळवले. 2017 म्हणजे गेल्या 30 वर्षामध्ये उत्तर प्रदेशमध्ये ज्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये प्रत्येक पक्षास म्हणजे ज्या पक्षास सत्ता मिळालेली आहे त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये त्या पक्षास सत्ता मिळाली नाही. म्हणजेच प्रत्येक 5 वर्षाला सत्तेमध्ये बदल झालेला आहे. 2022च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला यश मिळवायचे असेल तर प्रामुख्याने त्यांना समाजवादी पक्ष, बहुजन समाज पक्ष आणि राष्ट्रीय काँग्रेस यांच्या आव्हानाला सामोरे जावं लागणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष किंवा त्यांची निवडणुकीतील भूमिका कशी आहे या संदर्भामध्ये आपण काही 2-4 मुद्द्यांच्या संदर्भामध्ये विचारमंथन करणार आहोत. यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये नरेंद्र मोदींचं नेतृत्व 2014च्या लोकसभा निवडणुकानंतर देशामध्ये आणि विशेष करून उत्तर भारतीय राजकारणामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्व हे प्रस्थापित झालेलं आहे. 2014 किंवा 2017 आणि 2019 या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशमधील लोकांनी नरेंद्र मोदींना प्रचंड प्रमाणामध्ये पाठिंबा दिला. 2014च्या लोकसभा निवडणुका असतील या निवडणुकांमध्ये मोदींची विकास पुरुष किंवा हिंदुत्वाचे प्रतीक ही जी प्रतिमा भारतीय जनता पक्षातर्फे निर्माण करण्यात आली त्या प्रतिमेचा स्वीकार भारतीय किंवा उत्तर प्रदेशमधील लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये केलेला दिसतोय. त्याचबरोबर गुजरात मॉडेल हे विकासाचे जे नवीन मॉडेल किंवा विकासाचे नवीन प्रारूप नरेंद्र मोदींनी 2014च्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो गुजरात मॉडेलचा विचार लोकांपर्यंत पोहोचवला त्या गुजरात मॉडेलला उत्तर प्रदेशमधील लोकांनी भरभरून पाठिंबा दिला. त्याचबरोबर या गुजरात मॉडेलच्या धर्तीवरती उत्तर प्रदेशचा वेगवेगळ्या भागांमध्ये म्हणजे वेगवेगळ्या सेक्टरमध्ये म्हणजे जसं की इंडस्ट्रीयल ज्याला आपण म्हणू शकतो किंवा शेती किंवा रोजगार, आरोग्य, शिक्षण या क्षेत्रामध्ये उत्तर प्रदेशची प्रगती होऊ शकते असा विश्वास लोकांवरती किंवा लोकांना भारतीय जनता पक्षाच्या रूपात दिसला. त्यामुळे भारतीय जनता पक्षास
2014, 17 आणि 19च्या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये लोकांचा भरभरून पाठिंबा मिळाला. त्याचबरोबर अमित शहा यांचं निवडणुकांचे उत्तम नियोजन 2014च्या निवडणूक असतील, 2017च्या निवडणूक असतील किंवा 2019च्या लोकसभा निवडणूक असतील, यामध्ये निवडणुकांमध्ये अमित शहा यांनी उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकांचं नेतृत्व केलं आणि त्यांच्या नेतृत्वाखालीच उत्तर प्रदेशमध्ये निवडणुकांचं नियोजन करण्यात आलं. या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशमध्ये अमित शहा यांनी सोशल इंजिनिअरिंगचा एक नवीन प्रयोग केला आणि या प्रयोगामध्ये अमित शहा यांनी सवर्ण समाजाबरोबरच म्हणजे जे उच्च जातीय वर्ग आहेत त्यांच्याबरोबर ओबीसी आणि दलित यांना जोडण्याचं काम उत्तर प्रदेशमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी केलं. त्यामुळं 2014, 2017 आणि 2019च्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षास घवघवीत असं यश मिळालं. याच निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षास ओबीसींचा, दलित समाजाचा विशेष पाठिंबा मिळाला. विशेष करून ओबीसी समाजाचा भारतीय जनता पक्षास विशेष असा पाठिंबा मिळाला. या पाठिंब्यामुळेच भारतीय जनता पक्ष या तिन्ही निवडणुकांमध्ये चांगल्या पद्धतीनं यश मिळवू शकला. कारण 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये समाजवादी पक्ष आणि बहुजन समाज पक्ष तसेच राष्ट्रीय लोकदल यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली. तरी सुद्धा 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षास घवघवीत यश मिळालं. म्हणजेच ओबीसी असतील, दलित समाज असेल यांचा विशेष असा पाठिंबा या 2019च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षास मिळाला. त्याचबरोबर आरएसएसची भूमिका, आरएसएसच्या पाठिंब्यामुळे भारतीय जनता पक्षाला आपली ध्येय धोरणं असतील, आपले राजकीय कृती कार्यक्रम असेल किंवा आपल्या पक्षाची विचारधारा असेल ती सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होते. कारण उत्तर प्रदेशमध्ये किंवा आरएसएसचे मोठे संघटन आहे, त्या संघटनेचा फायदा हा अर्थातच भारतीय जनता पक्षास मिळतो. त्यामुळे 2014च्या निवडणूक असतील, 2017च्या निवडणूक असतील, तसेच 2019च्या निवडणूक असतील, त्यामध्ये आरएसएसची भूमिका आणि त्या भूमिकेचा फायदा हा भारतीय जनता पक्षास मिळाला. त्याचबरोबर मोदींची विकास पुरुष ही जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेमुळे सुद्धा लोकांचं आणि विशेष करून तरुणांचं एक आकर्षण नरेंद्र मोदींकडे झुकलं गेलं किंवा नरेंद्र मोदींबद्दल लोकांच्या मनामध्ये एक आपुलकीची, आपलेपणाची भावना निर्माण झाली. त्यामुळे सुद्धा लोकांनी या निवडणुकांमध्ये उत्तर प्रदेशच्या लोकांनी भरभरून प्रतिसाद हा भारतीय जनता पक्षास दिला. 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वेगवेगळ्या ओबीसी समूहातील ज्या विशेष प्रभावी जाती असतील त्यांना, त्यांच्या नेत्यांना आपण मुख्यमंत्री बनवू असं अप्रत्यक्ष आश्वासन हे भारतीय जनता पक्ष तर्फे देण्यात आलं. त्यामुळे ओबीसी मधील ज्या महत्वपूर्ण जाती असतील त्यांना त्यांचा पाठिंबा हा भारतीय जनता पक्षास 2017च्या विधानसभा निवडणुकीमध्ये मिळाला. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे असणारे उत्तम असं राजकीय संघटन, उत्तर प्रदेशच्या राजकीय विचार करता उत्तर प्रदेशमध्ये जे राजकीय पक्ष असतील त्यामध्ये सर्वात महत्वपूर्ण आणि बळकट असं जर संघटन कोणत्या राजकीय पक्षाचं असेल तर ते म्हणजे भारतीय जनता पक्ष. या भारतीय जनता पक्षाचा उत्तम अशा राजकीय रणनीतीचा आणि संघटनेच्या कौशल्याचा फायदा उत्तर प्रदेशमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा तसेच भारतीय जनता पक्षास बहुमत मिळवण्यामध्ये झाला. यामध्ये प्रामुख्याने अमित शहा यांनी जी पन्ना प्रमुख म्हणून जी एक नवीन रणनीती वापरली त्या रणनीतीचा विशेष असा फायदा भारतीय जनता पक्षास उत्तर प्रदेशमध्ये झालेला दिसतो. त्याचबरोबर वेगवेगळ्या ओबीसी समुदायातील पक्षांबरोबर भारतीय जनता पक्षाने 2017 मध्ये तसेच 2019 मध्ये आघाडी करून निवडणूक लढवली. त्यामुळे त्या ओबीसी समुदायांचा
पाठिंबा सुद्धा भारतीय जनता पक्षास मिळाला. त्यामुळं यामध्ये ओमप्रकाश राजभर असतील, संजय निषाद असतील, तसेच अनुप्रिया पटेल असतील, यांचा या ओबीसी नेत्यांना बरोबर घेऊन निवडणूक लढवल्यामुळे ओबीसी समाजामध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल एक आपलेपणाची आणि आपुलकीची भूमिका निर्माण झाली. त्या भूमिकेमुळे भारतीय जनता पक्षास ओबीसी समाजाचा महत्वाचा किंवा महत्वपूर्ण असा पाठिंबा मिळाला. त्याचमुळे 2017 किंवा 2019च्या उत्तर प्रदेशमधील निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्ष चांगल्या पद्धतीनं यश मिळवू शकला.